बातमी आहे अजित पवार यांच्या नाराजीच्या संदर्भातली। कॅबिनेटच्या बैठकीमधून अजित पवार हे अवघ्या 10 मिनिटांमध्ये निघून गेले। 38 महत्त्वाचे निर्णय होत असताना अजित पवार यांची अनुपस्थिती बघायला मिळाली। मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र या बैठकीसाठी हजर होते। विविध संस्थांना जमिनी देण्याच्या निर्णयावरून अजित पवार हे नाराज झाल्याची चर्चा आहे। अर्थ विभागाने या आधी सुद्धा काहीसे ताशेरे ओढले होते, मात्र तरी सुद्धा जमिनींच्या संदर्भातले निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतले गेले। निलेश बुधावले याविषयीचे अपडेट्स देतील। निलेश, अनुचित महत्वाचे निर्णय कालच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळाले। काल पहिले 10 मिनिटातच अजित पवार त्या ठिकाणाहून निघून गेले। यावेळेस आधीची माहिती घेण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला, त्यावेळी एक महत्वाची माहिती समोर आली की त्यांच्या कार्यालयाच्या वतीने माहिती देण्यात आली की अजित पवार हे प्रसन्न टाटा यांना अभिवादन करण्यासाठी गेलेले आहेत। मात्र त्याच वेळी दुसरीकडे आपण जर पाहायला गेलो तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, जे दोघेही बैठकीमध्ये उपस्थित होते। एकंदरीतच 38 महत्वाचे निर्णय होत असताना अजित दादांची अनुपस्थिती हा एक कालच्या चर्चेचा मुद्दा आपल्याला पाहायला मिळाला। राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं जे अजित पवारांच्या अर्थ खात्याच्या वतीनं अनेक महत्वाच्या निर्णयावर ताशेरे ओढण्यात येत आहेत। त्याच्यामध्ये मग वेगवेगळे प्रश्न जमिनी देणं असेल किंवा अचानक ऐनवेळी काही निर्णय आणणं, विषय आणणं आणि ते पारित होऊन घेणं असे प्रकार घडतात, त्यामुळे कुठेतरी ते नाराज आहेत अशा पद्धतीची एक चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे। काल आपण जर पाहायला गेलं तर अजित पवारांच्या अर्थ खात्याशी संबंधित काल काही महत्वाचे निर्णय जे आहेत ते देखील काल त्या बैठकीमध्ये असल्याचं पाहायला मिळालं होतं। याच्यामध्ये साधारणपणे मौलाना आझाद महामंडळाच्या भागभांडवलात काल वाढ करण्यात आल्याचं पाहायला मिळालं। मदरशांमधील शिक्षकांच्या भागभांडवलात वाढ करण्यात आली। यासोबतच अर्थ खात्याशी संबंधित असणारा वाणी लोहार राजपंथीय समाजासाठी महामंडळे करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे। एकेक ज्यावेळेस महामंडळे करत असतात त्यावेळेस त्यासाठी आर्थिक तरतूद करणं देखील गरजेचं असतं। असे अनेक महत्वाचे निर्णय होत असताना अजित पवारांची कालची अनुपस्थिती जी आहे एक चर्चेचा विषय असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं। अगदी धन्यवाद निलेश या माहितीसाठी। ठाकरे गटाचे अंबादास दानवे आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत। अंबादास जी, एकीकडे निर्णयांचा धडाका लावलेला आपण बघितलेला आहे कालच्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीत, आणि त्याच वेळेला अजित पवार मात्र निघून गेले। अजित दादा पवार हे तसे कडक आर्थिक शिस्तीचे भोगते म्हणून ओळखले जातात। हो, भले सरकार जरी मध्ये असले तरी एक अजित दादा विषय हे मानलंच पाहिजे, आर्थिक दृष्ट्या एक कडक शिस्त पाळणारे एक नेतृत्व म्हणून या महाराष्ट्राला त्यांची ओळख आहे। आणि असं असताना त्यांच्यासारखं नेतृत्व जे आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्राला न परवडणारे निर्णय राज्य सरकार दररोज घेते आणि त्याच्यामुळं आताच्या घडीला आपण कर्जबाजारी झालोय मोठ्या प्रमाणावर। 7,88,000 कोटी रुपयाचं कर्ज आहे आपल्या डोक्यावर आणि ह्या वेगवेगळ्या योजना आणत असताना, वेगवेगळे मंडळ करत असताना त्याचं आर्थिक प्रोव्हिजन काय आहे तर शून्य आहे। आता त्याला करायचं तर पैसा कुठून आणायचा हा प्रश्न निश्चित आहे ना। अजितदादा सारख्या संवेदनशील जो या बाबतीत आर्थिक स्थितीच्या बाबतीत अतिशय संवेदनशील नेतृत्व आहे अजितदादांचं, त्यामुळे त्यांनी अशी भूमिका जर मांडली असेल तिला एवढा उशीर का केला असं माझ्यासारख्या एक सामान्य माणसाला प्रश्न आहे। कारण अजितदादा त्या बाबतीत अतिशय कडवट आहेत हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यांचा कडवटपणा हा सगळ्यांनाच माहिती आहे। पण तसं असतानाही रोज वेगवेगळ्या पद्धतीनं आर्थिक बेशिस्तीचे निर्णय सरकार घेत आहे, परत निर्णय घेतो त्याची अंमलबजावणी होणार आहे का तर होऊच शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे। आणि म्हणून अजितदादांनी असा निर्णय घेतला असेल तर त्यात मला असं वाटतं त्यांनी फार उशीर केला असं मला वाटतं। हो अंबादास जी, तुम्ही म्हणताय उशीर केला, पण आपल्याकडे जी बातमी येते त्यामध्ये असं की या आधी सुद्धा म्हणजे अर्थ विभागाने अजित पवारांनी अनेकदा अशा गोष्टींवरती ताशेरे ओढलेले होते, मात्र तरी सुद्धा काही झालं नाही। आणि त्यानंतर वेगवेगळ्या संस्थांना जेव्हा जमिनी देण्याचा निर्णय घेण्यात आला या मंत्रिमंडळाच्या बैठकीत, तेव्हा मग शेवटी अजितदादा यांनी तिथे अनुपस्थित राहणं किंवा तिथून निघून जाणं हे पसंत केलेलं दिसतंय। बरोबर आहे ना। आता परवा पालघरची जमीन MIDC ला देण्याचा निर्णय 8 एकर कशासाठी द्यायची, कशासाठी द्यायची, काय कारण आहे? MIDC अशी जागा घेते आणि उद्योजकांना खिरापत देते, सरकारची जागा आहे, महसूल विभागाची जागा आहे, लोकांना काय खिरापत वाटण्यासाठी जागा आहेत का? MIDC नुसतं धंदा बाजार मांडलेला आहे या सगळ्या शासकीय जागेचा। जर तुम्ही MIDC च्या सगळ्या मागच्या काळातले निर्णय बघितले तर असे वेगवेगळे जागा मधल्या काळात पुण्यामध्ये काही जागा 250 एकर जागा घ्यायचं चालू, मुंडेंना का बदललं? तुकाराम मुंडेंना या निर्णयाला विरोध केला म्हणून बदललं। आता परवा 800 एकर जागा पालघरची घ्यायची MIDC कोणाला द्यायची? तुम्ही बघा, लगेच जे अलॉट करतील उद्योगधंदेवाल्या उद्योजक जे आहेत त्यांना दलाली करून असे लोकांना देण्याचं आहे। अशा अशा पद्धतीने सगळीकडे निर्णय चालू आहे ना। अजितदादा कसं सहन करतात हाच प्रश्न आहे। अगदी
खूप खूप धन्यवाद अंबादासजी, तुम्ही सविस्तरपणे बातचीत केलीत आणि प्रतिक्रिया दिलीत यासाठी। तर कॅबिनेटच्या बैठकीमधून अजित पवार हे अवघ्या 10 मिनिटांमध्ये निघून गेले, त्यामुळे आता चर्चा सुरू झालेल्या आहेत। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।